कालच तुमच्या ऑफिसला कळवण्यात आलेली होती, तरी तुम्ही अशी भूमिका काय घेतली ते आम्हाला कळली नाही. याच्यामध्ये खरं तर आज जर बैठक होती तर त्याच्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही या बैठकीच्या संबंधित जे लोक उपस्थित राहणार त्यांना निमंत्रण देता, तर त्याच्यामध्ये या शहरातले राष्ट्रवादीचे दोन आमदार असतील, महानगरपालिकेतले विरोधी पक्षनेते असतील, यांना निमंत्रण दिलं गेलं. आणि मी पुणेकरांचं आपण असं नाही म्हटलं, परंतु याच्या डावलण्याचं काम या बैठकीमध्ये आपण केलं आहे हे निश्चित आहे. आणि जर काल मला हे समजलं असतं की बाबा आपण बैठकीला अपेक्षित आहात कालसुद्धा, तरीसुद्धा मला आज बैठकीला मुंबईला जाता आलं असतं. एक दुसरं याच्यामध्ये असं असतं की त्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं असतं की नावं असतात आणि त्याच्यासमोर लिहिलेलं असतं की कोण या ठिकाणी फिजिकली अपेक्षित आहे आणि कोण याच्यामध्ये व्ही सीद्वारे अपेक्षित आहे. तर आपण जर ते पत्र पाहिलं तर त्याच्यात व्ही सी असा विषय कुठेही नाही आहे, सगळे तिथं फिजिकलीच अपेक्षित होते. मग साधारणतः एक दिवस दोन दिवस आधी सांगणं किंवा त्याच्यामध्ये बोलवणं अपेक्षित होतं, परंतु मला त्याचं काही वाईट वाटत नाही, मला याच्यामध्ये कुठलाही राग नाही. कारण शेवटी गेले 4-4.5 वर्ष महानगरपालिका म्हणून काम करताना सत्ताधारी भारतीय जनता पक्ष म्हणून जे काय काम करतो हे पुणेकरांनी पाहिले. कोरोनाच्या काळामधलं सुद्धा, संकटाच्या काळातलं जे काय काम केले महापालिकेने ते सुद्धा पुणेकर पाहतायत. त्यामुळे आता उलट शेवटच्या 6 महिन्यामध्ये जर अशा पद्धतीचं काम होत असेल, उलट चांगलं आहे. पुणे शहराच्या विकासासाठी जर मंत्रालयामध्ये अशी बैठक होत असेल आणि त्याच्यामध्ये आयुक्त आणि काही महत्त्वाची त्यांना वाटते ती लोक घेतात, त्याच्यामध्ये मला वाईट काय वाटत नाही. पण याच्यामध्ये आनंद आहे की ठीक आहे, चला कामाला सुरुवात तर झाली. काल पत्र आलं नाही मला. आज माझ्या मुळशी तालुक्यात माझं गाव आहे, माझ्या घरामध्ये एक जवळची आज डेथ झाल्यामुळे मी सकाळीच पुण्याच्या बाहेर पडलो. आणि मला गावाला गेल्यानंतर व्हॉट्सअपला मला जर माझ्या ऑफिसमधनं पत्र आलं की आपल्याला आता मीटिंगमध्ये आपण अपेक्षित आहात, तर ते आज आलं. समजा काल आलं असतं तर मी कमीत कमी आजचा गावाकडचा जो काही विषय आहे तो मी हे करून मी मुंबईला जाऊ शकलो असतो. परंतु ठीक आहे, याच्यामध्ये जर पुण्याच्या हिताचे काही निर्णय होणार असतील, काही कामं होणार असतील. आणि मुळात जर समजा अजून एक मुद्दा याच्यामध्ये, जर बैठकीमध्ये मी अपेक्षित असतो तर नेमकं बैठक कशासाठी आहे, कुठल्या मुद्द्यांसाठी आहे, कुठल्या कामांचा विषय आहे हे सुद्धा कुठलीच माहिती माझ्यापर्यंत आली नाही किंवा माझ्या कार्यालयापर्यंत आली नाही. पण तरीसुद्धा मला त्याचं वाईट वाटत नाही, कारण आम्ही काम करतोय, पुणेकर पाहतायत. आणि याच्यामध्ये जर मंत्रालयामध्ये अशी जर अनेक मंत्री एकत्र आणि अधिकारी आणि पुण्यातले ठराविक 2 लोकप्रतिनिधी मिळून बैठक होतात त्यांना चांगलं होणार असेल तर मग स्वागत आहे. नाही मला आज आलं, मी तेच सांगितलं ना, पत्र त्यांनी काल दिलं असेल, मी कशासाठी त्याच्यामध्ये राजकारण करून आला. आणि कधीच कोरोनाच्या काळातसुद्धा आम्ही आता वर्ष 15-16 महिने काम करतो, आम्ही कधी राजकारण नाही केलं. काय करायचं तेव्हा? आता माझी तक्रार काहीच नाही आहे, डावललं असंच म्हटलंय मी, याच्यामध्ये माझी तक्रार काही नाही आहे. मी तुम्हाला त्याच्या आधीचं पत्र मिळालं का नाही मला माहित नाही. नाही नाही नाही, काल आलंच नाही, आजच आलं ते सांगतो. आणि मी तुम्हाला 22 तारखेचं पत्र दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्ही बघा 22 तारखेच्या पत्रामध्ये कुठे महापौरांचं नाव. मला त्याचा इश्यू नाही करायचा, पण जे आहे ते वास्तव आहे ना. आणि जर मला काल आलं असतं तर मी का नाही जाणार? जर मी पालकमंत्र्यांच्या बैठकीला सातत्यानं गेले 1 वर्षभर 1 आठवडा चुकत नाही तर मी ह्या बैठकीला का नाही जाणार? जर पवार साहेब स्वतः पुण्यामध्ये जेव्हा बैठकीला कोरोनाच्या येतात तेव्हा मी जातोय. मुख्यमंत्र्यांनी 15 महिन्यात 1 बैठक पुण्यात घेतली, त्याला मी होतो. मग मला राजेश टोपेंनी 2 बैठका घेतल्या, त्याला मी होतो. मग मला मुंबईत मंत्रालयात जायला काय अडचण? बरं, याच कोरोनाच्या विषयामध्ये 6 महिन्यापूर्वी माननीय पालकमंत्र्यांनी मुंबईत बैठक बोलवली होती, मी गेलो होतो. मग आज मी कशासाठी नाही म्हणत? पण मला तेच दाखवायचं आहे आपल्याला की साधारणतः जर तुम्ही पाहिलं तर 16-22 तारखेचं एक पत्र तुम्हाला मी दाखवतो. आता एक कालचं पत्र मला जर आज आलं तर मी जाणार नाही ना. मला मुळात मी गावी गेलो होतो, समजा मला तेवढा वेळ असता मुंबईला पोहोचायचा किंवा व्ही सीमध्ये ग्रामीण भागामध्ये, मी मुळशी तालुक्यात माझं गाव आहे, मी सकाळी तिथं गेलो. आता याच्यामध्ये सुद्धा बघा ना, याच्यात हे 22 तारखेचं पत्र, याच्यात कुठे नाव आहे? काहीच नाही. मला याचं काही इश्यू करायचं नाही, फक्त एकच आहे की काही प्रोटोकॉल्स असतील किंवा काही याच्यामध्ये जर विरोधी पक्षनेत्यांना बोलवलं जातं तर महापौरांना बोलवलं होतं, पण ठीक आहे ना, पुढच्या बैठकीला बोलवतील, माझा त्याच्यात आक्षेप काही नाही. अहो मी तेच सांगितलं,
अहो मी तेच सांगितलं तुम्हाला, त्याच्यात प्रत्येक नावाच्या पुढं जर मग ती माहिती काल मिळायला पाहिजे, आज सकाळी माझ्या हातामध्ये आल्यानंतर कसं जाणार? मी ऑलरेडी पुणे सोडलं होतं सकाळी, हे मी सांगितलं ना. आणि जर 22 तारखेच्या पत्रात कुठं नाव आहे, त्याच्यात तुम्हाला दीपालीताई धुमाळांचं नाव दिसतंय, चेतन तुपेंचं नाव दिसतंय, तुम्हाला सुनील टिंगजेंचं नाव दिसतंय ना, त्यात कुठे नाव? म्हणजे हे तुम्ही आज सकाळी, मी तुम्हाला सांगतो, आज सकाळी जेव्हा तुम्ही मीडियाला ह्या सगळ्या बातम्या दाखवायला सुरुवात केली तेव्हा ते पत्र तयार झाले, एवढं मी तुम्हाला सांगतो. हे पत्र काल वगैरे काही नाही, तुम्ही आज मीडियानी जेव्हा सुरुवात केली सकाळी की पुण्याच्या विषयासंदर्भात, महापालिकेच्या विषयात मंत्रालयात बैठक होत असताना महापौर नाही, हे आपण जेव्हा दाखवायला सुरुवात केली तेव्हा ते पत्र आले. काल हे पत्र आलेलं नाही, मी आजही तुम्हाला सांगतो, त्याचे सगळे पुरावे सुद्धा मी देईन. पण मला वाटतं की याच्यात फार न जाणं योग्य, पुढच्या बैठकीला बोलवतील अशी आशा करू. आता निवडणुका जवळ आल्यात, 6 महिने राहिलेत, आपण पाहतोय गेले 8-10 दिवस या शहरामध्ये काय काय चाललंय. आंबिलोड्याचा विषय आहे, कचरा डेपोचे विषय आहेत, स्वच्छ संस्थेचे विषय आहेत, असे अनेक विषयात आता राजकारण सुरू झालं. ठीक आहे, पण पुणेकर सुज्ञ आहेत, त्यांना समजतं नेमकं आता निवडणूक आल्यानंतर हे राजकारण सुरू झालंय, तर कोण काम करतो कोण नाही करतं हे पुणेकरांना माहिती आहे. मुळामध्ये तिथं जाणं हा विषय नाही, तो विषय समजून घेणं, तो विषय सोडवणं हे आमच्यासाठी प्राधान्य आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये या विषयासाठी पालिकेची अगोदर पालिकेत बैठकही झाली होती. त्या कारवाईच्या वेळेला मी स्वतः 10 वेळा सांगितलं होतं की ह्या कारवाईच्या विषयामध्ये आज घाईघाईने का कारवाई केली, याचा प्रश्न प्रशासनाने उत्तर अजून दिलेलं नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की झालेल्या चुकीचा विषयच आहे, पण तिथल्या नागरिकांना न्याय देणं, त्या प्रत्येकाला घर देणं आमचं कर्तव्य आणि आम्ही ते देणार आहे. मला असं वाटतं खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. राज्यामध्ये गृहमंत्री यांचे, गृहनिर्माण मंत्री यांचे, जिल्ह्याचे पालकमंत्री यांचे आणि नागरिकांना काय पुरावे मागतात? पुरावे तर यांनी शोधले पाहिजेत ना, नागरिकांकडे कसे पुरावे मागणार? तपास यंत्रणा, मंत्री, सगळी मंत्रालय, हे सगळे तुमच्याकडे तपास यंत्रणा, तुम्ही केलं पाहिजे ना, नागरिक कसे पुरावा देणार? मी कालही हेच म्हटलं की याच्यामध्ये साधारणतः 2014 पासून आत्तापर्यंतचा जर आपण पुणे शहरातल्या घनकचरा व्यवस्थापनाचा विषय केला, थोडी माहिती घेतली, तर मागच्या 4.5-5 वर्षामध्ये या शहरामध्ये जवळपास 800 मेट्रिक टनावरती नव्यानं कचरा करणारे प्रकल्प सुरू झाले. मधल्या काळामध्ये नवीन काही प्रकल्प आपण सुरू करत होतो, कुणी जाळपोळ केली, कुणी तोडफोड केली, कोणाची माणसं आहेत, कुठल्या पक्षाची होती, हे सुद्धा तपासावं. आणि राहिला प्रश्न ईडीचा आणि सीबीआयचा, मी कालही म्हटलं तर ताईं, मला आनंद आहे की ताईंचा या केंद्रीय तपास यंत्रणेवरती एवढा मोठा विश्वास असेल, तर खरं तर अनिल देशमुखांच्यावरती जी काही त्यांची ईडीची चौकशी किंवा चालू आहे त्याच्यात तिथेही विश्वास तेवढाच दाखवत आहे. आणि कुठल्याही चौकशीला सामोरं जायला तयार आहे आम्ही. मला असं वाटतं की गेले 15 वर्ष महापालिकांच्या ताब्यात होती, महापालिकेत सत्ता यांची होती, राज्यात सत्ता यांची होती, केंद्रात सत्ता यांची होती, अशा या जागेपासून 15 वर्ष महापालिका होती ना, तेव्हापासून काढा ना. मग आपण का नाही पुण्याचा भविष्याचा 50 वर्षाचा विचार करून काम केलं? आज आपण या मतदारसंघात 3 वेळा खासदार झाला आहे. मला असं वाटतं आत्ताच निवडणुकीच्या आधी, महापालिकेच्या आधी 6 महिने हे प्रश्न कुठून आले, इतके दिवस कुठे होते प्रश्न, असं मला वाटतं. नाही मी म्हणतो तसं ठीक आहे, वेळेत मला जर त्यांनी बोलवलं असं तर मला काही अडचण नाही, कारण राज्य सरकार, पालकमंत्री, राज्यातले विविध मंत्री, अगदी पवारसाहेब सुद्धा ज्या ज्या वेळेला बैठका घेतल्या त्या सगळ्या बैठकांना मी गेलोय, कुठे राजकारण नाही आलं. आजही मला काय राजकारण त्याच्यामध्ये मी कशाला करीन, पण मला निमंत्रणच आज दुपारी सकाळच्या वेळेत आलं तर मी मुंबईला जाणे शक्य नाही, अगदी VC. तर मी म्हटलं की मी सकाळीच पुणे सोडलो होतं, मी आत्ता जस्ट पुण्यात आलो, 40 किलोमीटरवरती माझं गाव आहे, तिथं एक दुर्घटना घडली माझ्या जवळच्या नात्यात, मी तिथं जाऊन आलो, त्यामुळे मला आज ते शक्यच नव्हतं. पण जर मला 2 दिवस आधी जर 22 तारखेला पहिलं पत्र निघतं त्याच्यामध्ये महापौराचं नाव नाही आहे, जेव्हा आज तुम्ही प्रसारमाध्यमांनी जेव्हा हे सर्व सकाळी सुरू झालं की बैठकीला खुद्द महापौरांना निमंत्रण, तेव्हा हे सगळं बाकीचं सर्व झाली आहे. शेवटी राज्य सरकार जे निर्णय घेईल ते आम्हाला बंधनकारक असतात. राज्य सरकारने असे काही शहराचे, मी आता माहिती नाही घेतली, जे जे काही निर्णय पुण्याच्या विकासासाठी हितासाठी असतील त्यामध्ये महानगरपालिका सहकार्यच करेल. नितीन राऊत आंबिलवाड्यात आले होते, त्यांनी म्हटलं की महापालिका
त्याच्या पुढचं प्रश्न पळून का गेले? त्याच्या पुढचाही प्रश्न पत्रकारांनी विचारला ना, त्याच्यानंतर ते का पळून गेले, निघून का गेले? मग हे समजून घ्या ना, आता सरकार कुणाचं, मंत्री कुणाचे, या राज्यात सत्ता कुणाची, जिल्ह्यावर वर्चस्व कुणाचं, आंबिलोड्याच्या विषयात कोण आहे, हे सगळं माहिती असताना नितीन राऊतांचं धाडस म्हटलं पाहिजे असे वक्तव्य करतात. थँक्यू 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 सॉरी.